दिस चॅप्टर पेज नंबर 8 तुम्ही टेक्स्टबुकमध्ये पाहायचं आहे. कंडिशनल स्टेटमेंट अँड कॉन्वर्स. द स्टेटमेंट विच कॅन बी रिटर्न इन द फॉर्म इफ देन इज कॉल्ड ॲज अ कंडिशनल स्टेटमेंट. म्हणजे असे काही स्टेटमेंट आहेत का ते आपल्याला इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहावे लागतात आणि अशा प्रकारच्या स्टेटमेंटला म्हणतात कंडिशनल स्टेटमेंट. द पार्ट ऑफ द स्टेटमेंट फॉलोइंग इफ इज कॉल्ड द antecedent and the part following then is called the consequent. For example, consider the statement, the diagonal of a rhombus are perpendicular bisector of each other. The diagonal of a rhombus, एक rhombus तुम्हाला दिलेला आहे आणि त्याचे diagonal are perpendicular bisector of each other. आता हे जे सेंटेन्स आहे हे सेंटेन्स आपल्याला इफ देनच्या फॉर्ममध्ये लिहायचे. द डायगनल ऑफ अ रॉम्बस आर परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ इच अदर. मग आता हे कसं लिहावं लागेल? इफ द गिवन quadrilateral is a rhombus, if the given quadrilateral is a rhombus, then the diagonal of the quadrilateral are perpendicular bisector of each other. बघा, if the given quadrilateral is a rhombus, then its diagonal are perpendicular bisector of each other. म्हणजे या सेंटेन्समध्ये तुम्हाला इफ आणि देन दिलेलं नाही आहे आणि हे सेंटेन्स आपल्याला इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये काय करायचं आहे? राईट करायचं. इफ द अँटीसिडंट अँड कॉन्सिक्वेंट इन अ गिवन कंडिशनल स्टेटमेंट आर इंटरचेंज, द रिझल्टिंग स्टेटमेंट इज कॉल्ड द कॉन्वर्स ऑफ द गिवन स्टेटमेंट. म्हणजे गिवन पार्ट आणि टू प्रूव्हचा पार्ट, अँटीसिडंट आणि कॉन्सिक्वेंट या दोघांना जर आपण इंटरचेंज केलं तर आपल्याला एक न्यू सेंटेन्स आपल्याला मिळतं आणि त्याला म्हणायचं कॉन्वर्स ऑफ द गिवन स्टेटमेंट. बघा, इफ अ कंडिशनल स्टेटमेंट इज ट्रू, इट कॉन्वर्स इज नॉट नेसेसरीली ट्रू. स्टडी द फॉलोइंग एक्झाम्पल. म्हणजे जेव्हा आपण काय करतो, एखादं स्टेटमेंट लिहितो तेव्हा त्याचा कॉन्वर्स ट्रू असेलच असं नाही. बघा, इफ अ quadrilateral इज अ रॉम्बस देन इट्स डायगनल आर परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ इच अदर. ही एक कंडिशनल स्टेटमेंट आहे. आता याचा कॉन्वर्स कसा होईल? बघा, इफ अ quadrilateral इज ए रॉम्बस देन इट्स डायगनल आर परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ इच अदर. इफ अ डायगनल ऑफ अ quadrilateral आर परपेंडिक्युलर टू इच अदर देन द quadrilateral इज अ रॉम्बस. अशा प्रकारचं उलट विधान होणार आहे आणि हे उलट स्टेटमेंट जे होणार आहे त्याला आपण म्हणतो कॉन्वर्स. बघा, converse, the diagonal of a quadrilateral are perpendicular bisector of each other, then it is a rhombus. In the above example, the statement and its converse are true. म्हणजे दोन्ही स्टेटमेंटचा कॉन्वर्स पण ट्रू आहे आणि मेन ओरिजिनल स्टेटमेंट जे आहे ते सुद्धा ट्रू आहे. पण हे प्रत्येक वेळेस दोन्ही स्टेटमेंट ट्रू असतील असं नाही. फॉर एक्झाम्पल, इफ अ नंबर इज अ प्राईम नंबर देन इट इज अ इवन ऑर ऑड. म्हणजे एक नंबर तुम्हाला दिलेला आहे, तो जर प्राईम नंबर असेल तर तो इव्हन ऑर ऑड असतो. आता याचा कॉन्वर्स आपण जर दिला, इफ अ नंबर इज इवन ऑर ऑड, हा पहिला पार्ट येणार आहे, देन इट इज अ प्राईम नंबर, तो प्राईम नंबर असतो. इफ अ नंबर इज इवन ऑर ऑड देन इट इज अ प्राईम नंबर. आता याचा कॉन्वर्स आपण जर विचारात घेतला तर कॉन्वर्स आणि मेन सेंटेन्स, मेन स्टेटमेंट जे आहे ते ट्रू आहे पण त्याचा कॉन्वर्स मात्र ट्रू येत नाही आहे. देन main part, a property is supposed to be true if can be proved logically, it is then called a theorem. The logically argument made to prove a theorem is called its proof. म्हणजे जो तुम्हाला थेरम दिला जातो, जे स्टेटमेंट दिलं जातं ते आपल्याला प्रूव्ह करायचं आहे आणि तो प्रूव्ह केलेला जो पार्ट आहे त्याला प्रूफ असं म्हणतात. वेन वी आर गोइंग टू प्रूव्ह दॅट द कंडिशनल स्टेटमेंट इज ट्रू, इट्स अँटीसिडंट इज कॉल्ड गिवन पार्ट. आणि अँटीसिडंट असो त्याला आपण म्हणतो गिवन पार्ट. अँड द कॉन्सिक्वेंट इज कॉल्ड द पार्ट टू बी प्रूव्ड. आणि कॉन्सिक्वेंटचा जो पार्ट असतो त्याला आपण पार्ट टू बी प्रूव्ड असं म्हणतो. देर इज टू टाईप ऑफ अ प्रूफ, डायरेक्ट प्रूफ अँड इनडायरेक्ट प्रूफ. प्रूफ देण्याचे दोन टाईप आहेत, एक प्रूफ आणि दुसरा आहे इनडायरेक्ट प्रूफ. तर त्यातील आपण एक प्रूफ बघूया. या फर्स्ट चॅप्टरमध्ये आपण आता एक थिअरम अभ्यासणार आहोत. या थिअरमचं स्टेटमेंट मी इथे लिहिले बघा. थिअरम, द अपोजिट अँगल्स फॉर्म बाय टू इंटरसेक्टिंग लाईन्स आर ऑफ इक्वल मेजर. म्हणजे दोन
म्हणजे टू लाईन्स आहेत आणि ह्या टू लाईन्स काय करतात, इंटरसेक्ट करतात. आणि ह्या इंटरसेक्ट जर करत असेल तर अपोजिट व्हर्टिकली अपोजिट अँगल जे असतात ते कॉन्ग्रंट असतात असं आपल्याला प्रूव्ह करायचं. म्हणजे हा अँगल आणि हा अँगल हे व्हर्टिकल अँगल आहेत, व्हर्टिकली अँगल हे पण व्हर्टिकली अँगल आहेत आणि ते कॉन्ग्रंट आहेत, म्हणजे इक्वल मेजरचे आहेत असं आपल्याला प्रूव्ह करायचं. जेव्हा तुम्हाला थेरमचं स्टेटमेंट देणार त्याच्यापूर्वी तुम्हाला देणार टू प्रूव्ह दॅट द अपोजिट अँगल्स फॉर्म बाय टू इंटरसेक्टिंग लाईन्स आर ऑफ इक्वल मेजर्स, अशा प्रकारचं स्टेटमेंट देणार आणि मग तुम्हाला त्याचा प्रूफ द्यायचा आहे. हा प्रूफ देताना थेरमचा आपल्याला 5 पार्टमध्ये प्रूफ द्यायचा आहे. 5 पार्टमध्ये फर्स्ट पार्ट जो आहे सगळ्यात इम्पॉर्टंट तो म्हणजे फिगर. दिलेल्या स्टेटमेंटवरून तुम्हाला काय करायचं आहे, काही फिगर ड्रॉ करायची. हा पहिला पार्ट झाला. सेकंड पार्ट तुम्हाला गिव्हन लिहिता आलं पाहिजे त्यावरून. त्याच्यानंतर गिव्हन मीन्स जे तुम्हाला त्या भागामध्ये दिलेलं आहे त्याला म्हणायचं गिव्हन, दिलेला भाग. टू प्रूव्ह म्हणजे तुम्हाला काय प्रश्न विचारला आहे, काय सिद्ध तुम्हाला करायचं आहे त्याला म्हणायचं टू प्रूव्ह. आणि त्याच्यानंतर कन्स्ट्रक्शन येतं. पहिला भाग फिगर, दुसरा भाग गिव्हन, तिसरा भाग टू प्रूव्ह आणि फोर्थ पार्ट तुमचा येतो तो म्हणजे कन्स्ट्रक्शनचा. या थेरममध्ये कन्स्ट्रक्शन येत नाही. प्रत्येक थेरममध्ये कन्स्ट्रक्शन येतच असं नाही. याही थेरममध्ये कन्स्ट्रक्शन नाही आहे, त्याच्यामुळे पुढील पार्टाला तुमचा प्रूव्ह. म्हणजे 5 पार्ट झाले, फिगर, गिव्हन, टू प्रूव्ह, कन्स्ट्रक्शन आणि प्रूव्ह. याप्रमाणे या 5 पार्टमध्ये तुम्हाला काय करायचं, तो थेरमची प्रूफ द्यायचा आहे. आता पहिल्यापासून आपण जाऊया. द अपोजिट अँगल्स फॉर्म बाय टू इंटरसेक्टिंग लाईन्स, म्हणजे टू इंटरसेक्टिंग लाईन तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे गिव्हनमध्ये गेलं लाईन ए बी अँड लाईन सी डी इंटरसेक्ट ॲट अ पॉईंट ओ, म्हणजे ए बी लाईन आणि सी डी लाईन ह्या ओमध्ये इंटरसेक्ट करतात. बघा गिव्हनमध्ये मी लिहिलं आहे लाईन ए बी अँड लाईन सी डी इंटरसेक्ट ॲट अ पॉईंट ओ सच दॅट, हे पॉईंट कोलिनियर आहेत ए डॅश ओ डॅश बी अँड सी डॅश ओ डॅश डी सच दॅट ए डॅश ओ डॅश बी अँड सी डॅश ओ डॅश डी. टू प्रूव्हमध्ये आपल्याला हे अँगल व्हर्टिकली अपोजिट अँगल आहे, हा अँगल आणि हा अँगल यांची पेअर कॉन्ग्रंट आहे. म्हणजे अँगल ए ओ सी इक्वल टू अँगल बी ओ डी हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. हा झाला प्रूफमधला फर्स्ट पार्ट. सेकंडमध्ये हे पण व्हर्टिकली अँगल आहेत, म्हणजे अँगल बी ओ सी कॉन्ग्रंट अँगल ए ओ डी और अँगल बी ओ सी इक्वल टू अँगल ए ओ डी हेही आपल्याला प्रूव्ह करायचं. आणि मग आपण आता प्रूफ देणार आहोत. प्रूफमध्ये गिव्हनचं सेंटेन्स मी जसंच्या तसं लिहिलं आहे बघा. लाईन ए बी अँड लाईन सी डी इंटरसेक्ट ॲट पॉईंट ओ, लाईन ए बी अँड लाईन सी डी इंटरसेक्ट ॲट पॉईंट ओ. आणि असं झाल्यामुळे हे जे दोन अँगल आहेत हे व्हर्टिकली हे अँगल इन अ लिनियर पेअर आहेत. मग मी या ठिकाणी आता काय करणार आहे, इथे एक 1 क्रमांक दिला बघा आणि इथे सेकंड क्रमांक दिला आहे. हा 1 क्रमांक दिला आहे म्हणजे याचा अर्थ हा पार्ट आपण आता विसरून जायचं, म्हणजे फक्त ही फिगर आपल्याला मिळाली. आणि या फिगरमध्ये अँगल ए ओ सी आणि अँगल बी ओ सी हे अँगल इन अ लिनियर पेअर आहे. अँगल इन अ लिनियर पेअर असेल तर त्यांची ॲडिशन 180 असते. आणि मग पहिलं स्टेटमेंट आपण लिहिलं आहे अँगल ए ओ सी प्लस अँगल बी ओ सी, हा पार्ट आपण विसरलो आहे. अँगल ए ओ सी प्लस अँगल बी ओ सी इक्वल टू 180. हे झालं तुमचं स्टेटमेंट 1. याला रिझन दिलं आहे अँगल इन अ लिनियर पेअर. त्याच्यानंतर हा फर्स्ट पार्टला आपण विसरलो. आता सेकंड पार्ट आपण काय करूया, विसरूया, त्याला ड्रॉप करूया. पुन्हा ही लाईन स्ट्रेट आली बघा, पुन्हा ही अँगल इन अ लिनियर पेअर झाले आणि मग या दोघांची ॲडिशन परत 180 येणार आहे. म्हणजे अँगल तुम्हाला मिळाला बी ओ सी प्लस अँगल मिळाला तुम्हाला बी ओ डी आणि ह्या दोघांची ॲडिशन येणार आहे 180. बघा अँगल बी ओ सी प्लस अँगल बी ओ डी इक्वल टू 180. हे झालं तुमचं इक्वेशन 1 अँगल इन अ लिनियर पेअर. आता फ्रॉम 1 and 2 वन स्टेटमेंट आपण जर बघितलं तर अँगल ई ओ सी प्लस अँगल बी ओ सी ही त्याची झाली एल एच एस आणि इक्वलच्या पुढे 180 आहे ही झाली त्याची आर एच एस. सेम या स्टेटमेंटमध्ये अँगल बी ओ सी प्लस अँगल बी ओ डी ही झाली एल एच एस आणि 180 ही झाली आर एच एस. जेव्हा दोन स्टेटमेंट किंवा इक्वेशनच्या आर एच एस इक्वल असतात तेव्हा एल एच एस इक्वल असतात, किंवा एल एच एस जर इक्वल असेल तर आर एच एस इक्वल असतात. आता ह्या दोघांची कंपॅरिझन जर केली तर 180 आहे, म्हणजे यांच्या आर एच एस इक्वल आहे, म्हणजे यांच्या एल एच एस इक्वल येणार आहे. फ्रॉम 1 and 2
180 equal to 180, therefore this equal to this, means angle AOC plus angle BOC equal to angle BOC plus angle BOD. आता LHSला आणि RHSच्या साईडला BOC बघा सेम अँगल आहे, तो इलिमिनेट आपण केला तर आपल्याला राहिलं शिल्लक अँगल AOC इक्वल टू अँगल BOD. आणि आपला टू प्रूव्हचा फर्स्ट पार्ट बघा, अँगल AOC इक्वल टू अँगल BOD हे आपल्याला प्रूव्ह करायचं होतं आणि ते आपण इथे प्रूव्ह केलेलं आहे. सिमिलरली हा जो सेकंड पार्ट आहे, या सेकंड पार्टचा आपल्याला प्रूफ द्यायची काही गरज नाही. सिमिलरली आपण हा पार्ट पण प्रूव्ह करू शकतो. आणि मग खाली लिहिले मी बघा, सिमिलरली वी कॅन प्रूव्ह. आणि अशाच प्रकारे आपण काय करू शकतो, अँगल BOC इक्वल टू अँगल AOD हे आपण प्रूव्ह करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन 1/11 प्रॅक्टिस सेट 1.3 मधील क्वेश्चन आपण बघतोय. राईट द फॉलोइंग स्टेटमेंट इन इफ देन फॉर्म. जे तुम्हाला स्टेटमेंट दिलेले ते स्टेटमेंट तुम्हाला इफ अँड देनच्या फॉर्ममध्ये लिहायचे. पहिला क्वेश्चन त्यांनी दिला बघा, द अपोजिट अँगल्स ऑफ अ पॅरलेलग्रॅम आर कॉन्ग्रंट. म्हणजे अपोजिट अँगल जे आहेत ते पॅरलेलग्रॅमचे ते कॉन्ग्रंट आहेत असं तुम्हाला दिलेलं आहे. आणि हे सेंटेन्स तुम्हाला इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहायचं. द अपोजिट अँगल्स ऑफ अ पॅरलेलग्रॅम म्हणजे याचा अर्थ एक तुम्हाला पॅरलेलग्राम दिलेला आहे, म्हणजे तो क्वाड्रिलॅटरल पॅरलेलग्रॅम आहे. असं जर असेल तर त्याचे अपोजिट अँगल हे कॉन्ग्रंट असतात असं आपल्याला लिहायचं. म्हणजे इफ अ क्वाड्रिलॅटरल इज अ पॅरलेलग्रॅम म्हणजे तो क्वाड्रिलॅटरल पॅरलेलग्रॅम आहे, देन अपोजिट अँगल्स ऑफ दॅट क्वाड्रिलॅटरल आर कॉन्ग्रंट म्हणजे त्याचे अपोजिट अँगल्स आहेत ते कॉन्ग्रंट आहेत. अशा प्रकारे इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये आपण हा क्वेश्चन लिहिला. सेकंड क्वेश्चन, द डायगनल ऑफ अ रेक्टँगल आर कॉन्ग्रंट. द डायगनल ऑफ अ रेक्टँगल आर कॉन्ग्रंट. रेक्टँगलचे जे डायगनल आहेत ते कॉन्ग्रंट आहेत असं आपल्याला दिलेले आहे त्यांनी. आणि हे तुम्हाला इफ आणि देनच्या रूपामध्ये लिहायचं. द डायगनल ऑफ अ रेक्टँगल आर कॉन्ग्रंट म्हणजे एखादा जर क्वाड्रिलॅटरल हा रेक्टँगल असेल तर त्याचे डायगनल कॉन्ग्रंट असतात. अशा प्रकारचं आपल्याला सेंटेन्स बनवायचं. म्हणजे इफ अ क्वाड्रिलॅटरल इज अ रेक्टँगल, तो क्वाड्रिलॅटरल जर एक रेक्टँगल असेल देन इट्स डायगनल्स आर कॉन्ग्रंट. इफ क्वाड्रिलॅटरल इज अ रेक्टँगल देन इट्स डायगनल आर कॉन्ग्रंट म्हणजे त्याचे डायगनल कॉन्ग्रंट आहेत. त्याच्यानंतर थर्ड क्वेश्चन, in an isosceles triangle the segment joining the vertex and the midpoint of the base is perpendicular to the base. म्हणजे तुम्हाला एक आयसोसेलेस ट्रायंगल दिलेला आहे आणि हा जर आयसोसेलेस ट्रायंगल असेल तर सेगमेंट जॉईनिंग द व्हर्टेक्स अँड द मिड पॉईंट, त्याचा व्हर्टेक्स आणि अपोजिट साईडचा मिड पॉईंट घ्यायचा, त्यांना जॉईन करणारा जो पार्ट असतो तो परपेंडिक्युलर टू द बेस, तो बेसला परपेंडिक्युलर असतो असं आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. अँड आयसोसेलेस ट्रायंगल म्हणजे तुम्हाला एक आयसोसेलेस ट्रायंगल दिलेला आहे. इफ द ट्रायंगल इज अ आयसोसेलेस ट्रायंगल देन हा पुढचा पार्ट तुमचा येणार आहे. इफ अँड ट्रायंगल इज अ आयसोसेलेस, इफ अँड ट्रायंगल इज अ आयसोसेलेस देन हा पुढे पार्ट सगळा तसाच गेला. देन द सेगमेंट जॉईनिंग द व्हर्टेक्स अँड मिड पॉईंट ऑफ द बेस इज परपेंडिक्युलर टू द बेस. अशा प्रकारे इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये हे सेंटेन्स आपल्याला लिहायचं. देन नेक्स्ट क्वेश्चन 2/11 राईट कॉन्व्हर्स ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट. तुम्हाला काही स्टेटमेंट दिले आणि त्याचा तुम्हाला कॉन्व्हर्स लिहायचं आहे. कॉन्व्हर्स म्हणजे टू प्रूव्ह आणि गिवन यांची अदलाबदल होते. पहिला क्वेश्चन दिला बघा, द अल्टरनेट अँगल्स फॉर्म बाय टू पॅरलल लाईन्स आर अँड देअर ट्रान्सव्हर्सल आर कॉन्ग्रंट. म्हणजे अल्टरनेट अँगल जे आहे ते अल्टरनेट अँगल फॉर्म बाय टू पॅरलल लाईन्स म्हणजे टू पॅरलल लाईन तुम्हाला दिलेले आहेत आणि त्याने फॉर्म होणारे जे अल्टरनेट अँगल जे आहेत ते अल्टरनेट अँगल कॉन्ग्रंट असतात आपल्याला असं प्रूव्ह करायचं. म्हणजे असं आपल्याला सेंटेन्स त्यांनी दिलेलं आहे आणि त्याचा आपल्याला कॉन्व्हर्स, त्या सेंटेन्सचा आपल्याला कॉन्व्हर्स द्यायचा आहे. कॉन्व्हर्स द्यायचा आहे म्हणजे गिवन आणि टू प्रूव्ह यांच्यात अदलाबदल होते. द अल्टरनेट अँगल फॉर्म बाय टू पॅरलल लाईन्स म्हणजे तुम्हाला टू पॅरलल लाईन दिल्यात आणि त्यांना एक ट्रान्सव्हर्सल दिलेली आहे आणि त्याच्यामुळे जे अल्टरनेट अँगल तयार होतात ते कॉन्ग्रंट आहेत असं आपल्याला दिलेलं आहे.
आता उलटं वाक्य कसं होणार, तर अल्टरनेट अँगल हे कॉन्ग्रंट आहे तेव्हा त्या लाईन काय असतात, पॅरलल असतात असं आपल्याला लिहायचं आहे. इफ अल्टरनेट अँगल मेड बाय टू लाईन्स, इफ अल्टरनेट अँगल्स मेड बाय टू लाईन्स अँड देअर ट्रान्सव्हर्सल्स आर कॉन्ग्रंट, म्हणजे अल्टरनेट अँगल जर कॉन्ग्रंट असेल तर त्या लाईन पॅरलल असतात. देन द लाईन्स आर पॅरलल, म्हणजे त्या लाईन पॅरलल आहेत असं आपल्याला लिहायचं. देन नेक्स्ट, if a pair of interior angles made by transversal of two lines are supplementary then the lines are parallel, म्हणजे interior angles made by the transversal of two lines are supplementary, म्हणजे टू लाईनला एक ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट करत असेल आणि त्यामुळे तयार होणारे जे अँगल असतील ते अँगल जर सप्लिमेंटरी असतील तर त्या लाईन पॅरलल असतात. म्हणजे आता हे उलट वाक्य कसं होणार, लाईन पॅरलल तुम्हाला देणार आणि सप्लिमेंटरी अँगल जे आहेत ते सप्लिमेंटरी अँगल तुमचे इंटेरियर अँगल जे आहे ते इंटेरियर अँगल सप्लिमेंटरी होणार आहे. म्हणजे हा पार्ट अगोदर येणार आणि हा पार्ट नंतर येणार. इफ टू पॅरलल लाईन्स आर इंटरसेक्ट, इफ टू पॅरलल लाईन्स आर इंटरसेक्टेड बाय ए ट्रान्सव्हर्सल देन द इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी, आणि मग ते इंटेरियर अँगल्स असतात ते काय होतात, सप्लिमेंटरी होतात. अशा प्रकारे आपल्याला हे सेंटेन्स लिहिता येईल. लास्ट सेंटेन्स, द डायगनल ऑफ अ रेक्टँगल आर कॉन्ग्रंट, द डायगनल ऑफ अ रेक्टँगल आर कॉन्ग्रंट, म्हणजे तुम्हाला डायगनल दिलेले आहेत रेक्टँगलचे आणि ते कॉन्ग्रंट आहेत. म्हणजे रेक्टँगलचे डायगनल क्वाड्रिलॅटरल रेक्टँगल आहे तर त्याचे डायगनल कॉन्ग्रंट आहेत. आता उलटं, जर डायगनल कॉन्ग्रंट असेल तर तो रेक्टँगल आहे असं आपल्याला लिहायचं आहे. इफ द डायगनल ऑफ अ क्वाड्रिलॅटरल आर कॉन्ग्रंट देन दॅट क्वाड्रिलॅटरल इज अ रेक्टँगल, आणि मग तो क्वाड्रिलॅटरल जो आहे तो रेक्टँगल आहे. सेंटेन्स पुन्हा एकदा रिपीट करतो बघा मी, द डायगनल्स ऑफ अ रेक्टँगल आर कॉन्ग्रंट, म्हणजे रेक्टँगलचे डायगनल जे आहेत ते कॉन्ग्रंट असतात. आता उलटं कसं बोलायचं, क्वाड्रिलॅटरलचे जर डायगनल कॉन्ग्रंट असेल तर तो रेक्टँगल असतो. इफ द डायगनल ऑफ अ क्वाड्रिलॅटरल आर कॉन्ग्रंट देन दॅट क्वाड्रिलॅटरल इज ए रेक्टँगल. नेक्स्ट क्वेश्चन 7/12. मी क्वेश्चन रीड करतो आणि त्याचे आन्सर मी आता ब्लॅकबोर्डवरती राईट केलेले. राईट द फॉलोइंग स्टेटमेंट इन अ कंडिशनल फॉर्म, राईट द फॉलोइंग स्टेटमेंट्स इन अ कंडिशनल फॉर्म. कंडिशनल फॉर्म मीन्स द सेंटेन्स राईट इन इफ अँड देन फॉर्म, म्हणजे दिलेलं जे सेंटेन्स आहे ते इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये तुम्हाला काय करायचं आहे, राईट करायचं. फर्स्ट क्वेश्चन, एव्हरी रॉम्बस इज अ स्क्वेअर, एव्हरी रॉम्बस इज अ स्क्वेअर, म्हणजे तुम्हाला तो रॉम्बस दिलेला आहे आणि तो स्क्वेअर आहे असं आपल्याला सांगायचं. इफ अ क्वाड्रिलॅटरल इज अ रॉम्बस देन इट इज अ स्क्वेअर, म्हणजे रॉम्बस दिला आहे तो स्क्वेअर आहे हे आपल्याला इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये राहायचं. इफ अ क्वाड्रिलॅटरल इज अ रॉम्बस देन इट इज ए स्क्वेअर, अशा प्रकारे आपल्याला ते राईट करता येईल. सेकंड क्वेश्चन, अँगल इन अ लिनियर पेअर आर सप्लिमेंटरी, अँगल इन अ लिनियर पेअर, लिनियर पेअरचे अँगल आहेत आणि ते सप्लिमेंटरी आहेत. आणि मग इफ अँगल लिनियर पेअरचे आहेत देन दे आर सप्लिमेंटरी असं आपल्याला राईट करायचं आहे. इफ टू अँगल्स आर इन अ लिनियर पेअर देन दे आर सप्लिमेंटरी, म्हणजे लिनियर पेअरचे अँगल आहेत आणि ते सप्लिमेंटरी आहेत असं आपल्याला इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे. इफ टू अँगल्स आर इन अ लिनियर पेअर देन दे आर सप्लिमेंटरी. नेक्स्ट थर्ड क्वेश्चन, अ ट्रायंगल इज अ फिगर फॉर्म बाय 3 सेगमेंट्स, ए ट्रायंगल इज ए फिगर फॉर्म बाय 3 सेगमेंट्स. हा ट्रायंगल आहे आणि हा ट्रायंगल या 3 सेगमेंटने काय होतं आहे, फॉर्म होतो आहे. मग आपल्याला राईट कसं करता येईल, इफ अ फिगर दिस फिगर, इफ अ फिगर इज अ ट्रायंगल, म्हणजे ही जर फिगर ट्रायंगल असेल देन इट इज अ फॉर्म बाय 3 सेगमेंट्स, आणि ही कशामुळे फॉर्म होते तर 3 सेगमेंटने फॉर्म होते. म्हणजे ट्रायंगल आहे तो 3 सेगमेंटने काय झालेला आहे, फॉर्म झालेला आहे. इफ एनी फिगर इज अ ट्रायंगल, एनी फिगर इज अ ट्रायंगल देन इट इज अ फॉर्म बाय अ 3 सेगमेंट, आणि ती 3 सेगमेंटने फॉर्म झालेली आहे. त्याच्यानंतर फोर्थ क्वेश्चन, इफ अ नंबर हॅविंग ओनली 2 डिवायझर्स इज कॉल्ड अज अ प्राईम नंबर, म्हणजे एक नंबर तुम्हाला दिला आहे आणि त्या नंबरचे 2च फक्त डिवायझर आहे तर अशा प्रकारचा जो नंबर असतो त्याला प्राईम नंबर म्हणतात. इफ अ नंबर हॅज ओनली 2 डिवायझर्स देन
इट इज अ प्राईम नंबर. जर 2 डिवायझर असेल तर तो प्राईम नंबर असतो. मग आपण सेंटेन्स कसं लिहिणार? इफ अ नंबर हॅज ओनली 2 डिवायझर देन इट इज अ प्राईम नंबर. देन नेक्स्ट क्वेश्चन 8/12. राईट द कॉन्व्हर्स ऑफ ईच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट. तुम्हाला काही स्टेटमेंट दिलेली आहे, त्याचा कॉन्व्हर्स तुम्हाला काय करायचं आहे, लिहायचा आहे. क्वेश्चन मी रीड करतो, फळ्यावरती मी डायरेक्ट आन्सर लिहिलेले आहे. राईट द कॉन्व्हर्स ऑफ ईच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट. कॉन्व्हर्स मीन्स गिवन आणि टू प्रूव्ह या पार्टच्या हे पार्ट चेंज होतात, यांची अदलाबदल होते, इंटरचेंज होतात. फर्स्ट दिला बघा त्यांनी, इफ द सम ऑफ अ मेजर ऑफ अ अँगल इन अ फिगर इज 180 देन द फिगर इज अ ट्रँगल. म्हणजे अशा प्रकारचे एक फिगर आहे का त्या फिगरच्या अँगलची ॲडिशन 180 आहे. तर अशा प्रकारची जी फिगर असते तिला ट्रँगल असं म्हणतात. इफ द सम ऑफ अ मेजर ऑफ अ अँगल इन अ फिगर इज 180, म्हणजे अशा प्रकारची फिगर आहे का तिच्या अँगलची ॲडिशन 180 आहे, तर ती फिगर ट्रँगल असते. असा हा तुम्हाला दिलेला थिअरम आहे. आता याचा आपल्याला कॉन्व्हर्स द्यायचा आहे. ॲडिशन 180 तर तो ट्रँगल आहे. उलटं ट्रँगल असेल तर ॲडिशन 180 येणार. म्हणजे आपल्याला इकडून इकडे यायचं आहे कॉन्व्हर्समध्ये. बघा, इफ अ फिगर इज अ ट्रँगल देन द सम ऑफ द मेजर ऑफ इट्स अँगल इज 180, आणि हिचे जे अँगल आहे त्या अँगलची मेजर असते 180. अशा प्रकारे हा त्याचा कॉन्व्हर्स झाला. सेकंड, द सम ऑफ अ मेजर ऑफ अ 2 अँगल्स इज 90 डिग्री. 2 अँगल आहेत, 2 अँगल, आणि ह्या 2 अँगलची ॲडिशन आहे 180. आणि असं जर असेल तर ते जे अँगल असतात आर, इफ द सम ऑफ अ मेजर ऑफ 2 अँगल्स इज 90 डिग्री देन दे आर कॉम्प्लिमेंट ऑफ इच अदर. आणि हे जे आहेत ते कॉम्प्लिमेंटरी अँगल आहेत इच अदर. म्हणजे दोन अँगलची जर ॲडिशन 90 असेल, 180 नाही. इफ द सम ऑफ अ मेजर ऑफ 2 अँगल्स इज 90 देन दे आर कॉम्प्लिमेंट ऑफ इच अदर, असं तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे 2 अँगलची जर ॲडिशन 90 डिग्री असेल तर ते कॉम्प्लिमेंटरी अँगल असतं. आता हे उलट कसं बोलणार आपण? जर अँगल कॉम्प्लिमेंटरी असेल तर त्यांची सम 90 येणार. आणि मग इथे मी लिहिले बघा, इफ 2 अँगल्स आर कॉम्प्लिमेंटरी देन देअर सम इज 90 डिग्री, आणि मग त्यांची सम तुम्हाला 90 डिग्री येणार आहे. थर्ड क्वेश्चन, इफ द करस्पॉन्डिंग अँगल्स फॉर्म बाय द ट्रान्सव्हर्सल ऑफ 2 लाईन्स आर कॉन्ग्रंट देन 2 लाईन्स आर पॅरलल. म्हणजे या जर 2 लाईन आपण जर विचारात घेतल्या आणि यांची जर ट्रान्सव्हर्सल असेल आणि त्यामुळे जे फॉर्म होणारे करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत, करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे हा अँगल आणि हा अँगल, हे जर कॉन्ग्रंट असेल तर ह्या लाईन पॅरलल असतं. म्हणजे करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रंट आहे तर लाईन पॅरलल आहे. करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रंट तर लाईन पॅरलल. आता उलटं कसं होणार? लाईन पॅरलल तर करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रंट. आणि मग सेंटेन्स आपलं कसं होणार? इफ 2 पॅरलल लाईन्स आर इंटरसेक्टेड बाय अ ट्रान्सव्हर्सल, इफ 2 पॅरलल लाईन्स आर इंटरसेक्टेड बाय अ ट्रान्सव्हर्सल देन द पेअर ऑफ अ करस्पॉन्डिंग अँगल्स इज कॉन्ग्रंट. हे करस्पॉन्डिंग अँगल जे आहे हे कॉन्ग्रंट आहे. म्हणजे करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रंट आहे तर लाईन पॅरलल आहे, आणि उलटं आता लाईन पॅरलल तर करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रंट. देअरफॉर द 2 पॅरलल लाईन्स आर इंटरसेक्टेड बाय अ ट्रान्सव्हर्सल देन द पेअर ऑफ अ करस्पॉन्डिंग अँगल्स इज अ कॉन्ग्रंट. या अशा प्रकारे आपल्याला त्याचं स्टेटमेंट लिहिता येईल. त्याच्यानंतर लास्ट क्वेश्चन, इफ द सम ऑफ अ डिजिट ऑफ अ नंबर इज डिव्हिजिबल बाय 3 देन द नंबर इज डिव्हिजिबल बाय 3. समजा एखादा नंबर आहे आणि ह्या नंबरचे जे डिजिट आहेत आणि त्या डिजिटची ॲडिशन याला जर 3ने डिवाईड होत असेल तर त्या नंबरला 3ने डिवाईड होतं, असा आपल्याला तो क्वेश्चन दिलेला आहे. आणि मग आपल्याला उलटं लिहायचं आहे. बघा, डिजिटमधील जे डिजिट आहे नंबरमधले त्यांची जर आपण सम केली तर त्याला 3ने डिवाईड होतं, तर त्या होल नंबरला 3ने डिवाईड होतं असं आपल्याला विचारलेले. आता आपल्याला उलटा प्रवास करायचा. इफ अ नंबर इज डिव्हिजिबल बाय 3, एखाद्या नंबरला 3ने डिव्हिजिबल होत असेल देन सम ऑफ इट्स डिजिट इज डिव्हिजिबल बाय 3, आणि मग त्याच्यातले जे डिजिट आहे त्या डिजिटच्या ॲडिशनला सुद्धा त्या 3ने डिवाईड होतं. अशा प्रकारे आपल्याला हा सम लिहायचा आहे. इफ अ नंबर इज डिव्हिजिबल बाय 3 देन सम ऑफ द इट्स डिजिट इज डिव्हिजिबल बाय 3.